आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. ज्ञानदीप शिक्षण विकास मंडळातर्फे दरवर्षी दिले जाणारे जिल्हा स्तरावरील ज्ञानदीप पुरस्कार 2024 वितरण सोहळा बुधवारी 25 डिसेंबरला सकाळी 10:30 वाजता कळसुलकर हायस्कूलच्या सभागृहात आयोजित करण्यात आला आहे. मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त सत्कार मूर्तींचा गौरव करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय ऊर्जा मंत्री श्रीपाद नाईक उपस्थित राहणार आहेत. उद्घाटक म्हणून चंदगडचे माजी राज्यमंत्री भरमू पाटील तसंच प्रमुख अतिथी म्हणून दीपक केसरकर, ज्येष्ठ पत्रकार शेखर सामंत, सावंतवाडी एज्युकेशन सोसायटी अध्यक्ष शैलेश पै, उदयकुमार देशपांडे आदी मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. ज्ञानदीप पुरस्कार 2024 चे मानकरी ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, राजन मंडळ सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक, राजाराम परब परफेक्ट अकॅडमी कुडाळ, सलीम तकीलदार मुख्याध्यापक साळगाव, सुमेधा सावळ बांदा, संजय बांबुळकर प्राथमिक शिक्षक, मृगाली महेश पालव प्राथमिक शिक्षिका सावंतवाडी या उपक्रमशील व्यक्तींचा मंडळातर्फे सन्मानचिन्ह, गौरवपत्र, शाल व श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.